गोकुलो व्हायचं निघलो आणि आता त्याचे डॉक्टर येतले आणि त्याला माहिती सुद्धा नाही. तू बिचारून निसो चिल मारता आणि त्याला लागला म्हणून ते डॉक्टर बोलयले आणि बघा येतो मोठा स्प्रे दिलो डॉक्टरान आमच्या बोकल्यासाठी. तो त्याला लावचो असा आणि त्याला माहिती पण नाही बिचारो साधो बोळो निघलो आणि हा जाता आता डॉक्टर हाडू बाहेर. मातारा माता चावला पटकन तोंड त्याचा धरला ओढू बाबा थांब रे. पाय मारता बघा दुखला येते का दुखला पिसा काढायचा मातारा दुखला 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 कतर